आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। तरी मी आज आपणाला सोयाबीन आणि बटाट्याची भाजी बनवण्याचे दाखवणार आहे। तरी मी आता हे एक बटाटा कापून घेतलेला आहे, एक टमाटा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत व कढीपत्ता व हे सोयाबीन 50 ग्राम घेतलेले आहे। तरी मी आता कढईमध्ये हे सोयाबीन 10 मिनिटे गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहे। आता मी इथे कढई घेतलेली आहे व कढईमध्ये तेल टाकलेलं आहे। तेल गरम होत आहे। 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये व गरम झालेलं आहे तेल। आता मी याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे व कढीपत्ता आणि हिरवी मिरची व एक चमचा जिरा घेणार आहे। जिरा टाकणार आहे फोडणीमध्ये। आता याला मी चांगलं हलवून घेणार आहे व गुलाबी होईपर्यंत कांदा चांगला भाजून घेणार आहे। आता मी हे आपला कांदा लाल होत आलेला आहे, तरी मी याला हलवून घेत आहे। आता मी ही 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे व चांगली त्याला लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे तेलामध्ये। व मी हे बटाटा ह्याच्यात टाकून घेणार आहे। बटाटा घालून घेतलेला आहे, तरी त्याला चांगलं तळून घेणार आहे मी। आता मी ह्याला चांगलं व्यवस्थित 10 मिनिटे ह्याला तळून घेणार आहे। आपली 5 मिनिटं तळून झालेले आहे बटाटे व मी ह्याच्यात हा टमाटा घालून घेत आहे व त्याला हलवून घेत आहे। आता मी हे बटाटा ह्याच्यामध्ये घालून तळून घेतलेला आहे व टमाटा टाकलेला आहे। तरी मी ह्याच्यामध्ये आता आपला हा बटाटा आणि टमाटे एकदम फ्राय झालेला आहे, शिजून झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत व लहान 2 चमचे 1.5 चमचा धण्याची बुक्की घालून घेणार आहे व
लहान बारका चमचा जीर घालून घेणार आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहे व हलवीत असंच आपलं 2 मिनिटं हलवत राहायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे चवीनुसार व आता मी ह्याच्यामध्ये सोयाबीन घालून घेणार आहे. व असे हलवून घेणार आहे. याला चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचा आहे याला व याला दमावर 5 मिनिटं ठेवायचे आहे. असे झाकून 5 मिनिटं ठेवायचे आहे. याला झाकून 5 मिनिटं ठेवायचे आहे. उघडून घेत आहे. हे बघा आपले कसे छान आणि एकदम मस्तच झालेली आहे भाजी. तरी याला मी हलवून याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेणार आहे. आता हे आपले हलवून झालेले आहे व पाणी घालून थोडं पाणी टाकून परत मी ह्याला 5 ते 10 मिनिटं दमावर ठेवणार आहे. व याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे व हलवून घेणार आहे. आता हे आपले हलवून झालेले आहे. तरी मी याला झाकून ठेवणार आहे 5 मिनिटे. आता आपण हे उघडून घेत आहोत. तरी आपलं हे शिजून झालेलं आहे. असं हलवून घ्यायचं आहे व थोडी कोथिंबीर थोडी कापून ह्याच्यावर घालून घेत आहे. आता हे आपलं झाले. आता ही आपली सोयाबीनची व बटाट्याची भाजी झालेली आहे. तरी आपण याला खाऊ शकता. थोडा वेळ अजून आपण याला दमावर शिजून देऊ. आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. मी हे टोपण काढून घेते. पहा आपली सोयाबीनची भाजी. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. व कोथिंबीर थोडीशी घालत आहे ह्याच्यावर.
ही आपली शिजून झालेली आहे सोयाबीनची भाजी. तरी आपणाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.